उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। ही आताची आपण दृश्य पाहताय ही तळवडे होडावडा जे पूल आहे, सावंतवाडी वेंगुर्ला मुख्य रस्त्यावरील तळवडा होडावडा जे पूल आहे, तुळस मार्गे हा मुख्य रस्ता आहे, ते संपूर्ण पूल पाण्याखाली गेला आहे आणि त्या पुलाबरोबरच जो परिसरात जो आजूबाजूचा परिसर आहे तो सुद्धा संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे। होडावडा क्षेत्रपालेश्वर मंदिरकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याकडून बाजूला जी शेती आपल्याला दिसते ती संपूर्ण शेती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे आणि त्या ठिकाणून वाहतूक जी आहे पूर्णपणे बंद आहे आणि तळवडे होडावडा पुलाच्या अलीकडे जी शेती आहे ती शेती संपूर्ण पाण्याखाली गेलेली आहे। त्यामुळे हा मार्ग जो आहे सावंतवाडीवरून वेंगुर्लेला जाताना तुळस मार्गे जाताना जो मार्ग आहे तो संपूर्ण मार्ग बंद आहे। दुपारपासून मार्ग हा बंद आहे आणि होडावड्या पुलावर पाणी मोठ्या प्रमाणात आलेलं आहे। त्याचप्रमाणे जो परिसर आहे तो सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे। हे आपण दृश्य पाहतोय, ही तळवडे येथील दृश्य आहेत। हा तळवड्याचा भाग आहे आणि येथे संपूर्ण पुढे या ठिकाणून जवळजवळ एक 100 ते 200 मीटर अंतरावर होडावडा जे पूल आहे ते आहे आणि त्याच्या अलीकडे हाचा संपूर्ण परिसर जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे। या ठिकाणून वाहतूक जी आहे ती बंद आहे, गाड्या पुढे जाऊ शकत नाहीत आणि हा संपूर्ण परिसर आपण पाहू शकता। शेती आहे ही संपूर्ण आणि ही संपूर्णपणे शेती जी आहे ती पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळते। या ठिकाणी ही दृश्य पाहतो, ही सावंतवाडी वेंगुर्ला मुख्य मार्गावरील तळवडे होडावडा पुलाच्या परिसरातील ही दृश्य आहेत। नदीचे पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात संपूर्ण शेती असेल त्या परिसरात आलेला आहे आणि मार्ग जो आहे तो ठप्प झालेला आहे। सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस अजूनही सुरू आहे सकाळपासून आणि ठिकठिकाणचे रस्ते असतील त्याचप्रमाणे छोटी पुलं असतील ही पाण्याखाली गेलेली आहे। शेती संपूर्ण पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळते। त्याचप्रमाणे काही मार्गावर झाडांची सुद्धा पडझड झालेली आहे। सावंतवाडीचे PI ऋषिकेश अधिकारी या ठिकाणी तळवडे येथे उपस्थित आहेत आणि संपूर्ण या ठिकाणी पाहणी त्यांनी केलेली आहे। साहेब, काय आवाहन कराल नागरिकांना? आज मुसळधार पाऊस पडत आहे सिंधुदुर्गात, काय आवाहन कराल? नागरिकांनी जीव धोक्यात घेऊन प्रवास करू नये, पाण्यात शक्यतो गाडी घालू नका। पावसाचा जोर खूप आहे तर शक्यतो घरीच थांबा। निश्चितच नागरिकांनी सतर्कता बाळगण्याच्या सूचना ज्या आहेत ते पोलीस प्रशासनामार्फत सुद्धा देण्यात आलेल्या आहेत। स्वतः या ठिकाणी सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी संपूर्ण या भागाची पाहणी केलेली आहे। तळवडे बाजारपेठेतही पाण्याचा जो जोर आहे तो वाढत आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगायची, आपली वाहने पाण्यात घालू नये असं या ठिकाणी त्यांनी आवाहन आहे ते केलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।